देशांतर्गत बाजारपेठेत साखरेची टंचाई भासणार नाही। यंदाच्या हंगामामध्ये साखरेचं उत्पादन घटलेलं आहे। साखरेचा 49 लाख टन शिल्लक साठा आहे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये, त्यामुळे साखरेची टंचाई भासणार नाही अशी माहिती समोर आली आहे। नैसर्गिक आपत्तीमुळे ऊस उत्पादनात घट झालेली आहे। यंदाच्या हंगामामध्ये साखरेचं उत्पादन कमी झालं असताना सुद्धा पुढील हंगामासाठी साखरेचा शिल्लक साठा 49 लाख टन इतका राहण्याची शक्यता आहे। ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2025 या महिन्यांमध्ये देशांतर्गत वापराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा साठा पुरेसा असल्याची माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाने दिली आहे। देशामध्ये उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक ही 3 राज्य ऊस उत्पादनात आघाडीवर आहेत। या राज्याच्या उत्पादनावरच देशातील साखरेचं गणित अवलंबून असतं। गेल्या वर्षी पाणी टंचाईमुळे ऊसाच्या लागवडीत घट झाली, त्याचबरोबर पाऊस आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे ऊस उत्पादनात कमालीची घट झाली होती।